7चं एक पेज घेऊया आपण, सॉरी त्याचं रिझोल्युशन ठेवूया 300 आणि करूया क्रिएट. ओके, तर मित्रांनो हे आपलं पेज आहे. आता आपण सुरुवातीला ठीक आहे मित्रांनो, हा गणपती आहे आपला. ओके, आता हा जो गणपती आहे हा आपण या डिझाईनला यूज करणार आहोत आणि याच गणपतीच्या रिलेटेड कलर आपण डिझाईन मध्ये यूज करणार आहोत. समजलं? बॅकग्राऊंड आपलं सिंपल मध्ये व्हाईट राहील. त्यानंतर आता आपलं मेन टेक्स्ट. ठीक आहे, हे बघा गणेश चतुर्थीचे काही कॅलिग्राफी आहेत, तर ही जी मी यूज करतोय या डिझाईनला ती तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल PNG मध्ये, गणेश चतुर्थी. ओके, आता याचा अगोदर आपण मॅजिक इरेजर टूलने बॅकग्राऊंड रिमूव्ह करूया व्हाईट वाला. ओके, याला करूया कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट. इथे प्लेस करूया आरामात गणेश चतुर्थी. ठीक आहे मित्रांनो, गणेश चतुर्थी. आता याला आपण ग्रेडियंट देऊया. ओके, ग्रेडियंट ओव्हरले मध्ये आलो, ते कलर आपण 2 कलर घेऊया. ओके, हा एक घेतला इथला आणि इथं घेऊया डार्क वाला गुलाबी किंवा लाईट मध्ये, हा कलर आपण घेतला. ओके, आता बिवेल अँड एम्बॉस मध्ये जाऊन याला आउटर बिवेल करूया. ओके, याची जराशी साईज वाढवूया आणि याचा कलर देऊया हा. ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला सगळं समजलं असेल. नसेल समजलं एकदा व्हिडिओ रिवाइंड करा, समजेल तुम्हाला. म्हणजे एवढं पण काही अवघड केलं नाहीये मी. त्यानंतर आपलं निमित्त सर्वांना आपण भक्तिमय करूया, भक्तिमय शुभेच्छा. ओके, तर याला आपण फॉन्ट देऊया पॉपिन्स. ओके, फॉन्ट दिला पॉपिन्स. आता आपण विंडो मध्ये जाऊ, कॅरेक्टर. ओके, इथं पॅराग्राफ आणि इथं क्लिक करून वर्ल्ड रेडी आउट. ओके, म्हणजे जोडाक्षराचा प्रॉब्लेम होत होता तो जाईल. त्यानंतर निमित्त सर्वांना हे तर सगळं झालं. ओके, आता आपण सुरुवात करता बघूया बॅकग्राऊंड. ठीक आहे, गुगलला आलो, गुगलला टाकूया आपण वॉटर कलर बॅकग्राऊंड. इमेजेस करूया साईज आणि लार्ज. ओके, याला करूया कॉपी इमेज, डिझाईन वर आपले पेस्ट करूया. ठीक आहे मित्रांनो, आता एक नवीन लेअर घेऊया, ब्रश आणि इथं ब्रश टाक. या पद्धतीचं आपलं आतापर्यंत रेडी आहे, मला इथपर्यंत ओके वाटते. ठीक आहे, आता इथं टाकूया आपण काहीतरी टेक्स्ट गणपती. आता गुगलला आलो, गुगलला टाकूया गणेशोत्सव शुभेच्छा संदेश मराठी. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, आज हा वाला जो मेसेज आहे तो आपल्या डिझाईनवर पेस्ट करूया आपण. प्लीज कॅमेरा याच्या कट करूया. ओके, तर याला आपण फॉन्ट लावूया आपण हिंद. फोटोला जरा इफेक्ट देऊया कॅमेरा रॉ मध्ये. एक्सपोजर, कॉन्ट्रास्ट, व्हायब्रन्स, क्लिअरिटी आणि डिटेल मध्ये जाऊन याला कलर मध्ये रिडक्शन करूया जरासं आणि शार्पनिंग. ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला पूर्ण डिझाईन समजली असेल. जर समजली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हणजे आता इथून पुढे येणारे जे व्हिडिओ असतील ते पूर्ण ऑडिओ मध्येच असतील.
म्हणजे तुम्हाला पण मी जे प्रोसेस करतोय ते पूर्ण समजतील. ठीक आहे. आता इथं आपल्या कस्टमरचा जो मॅटर असेल किंवा आपला जो मॅटर असेल तो खाली पेस्ट करायचा आपल्याला. 24/7 denk ich immer noch an dich. Heute bist du nicht mehr da, jetzt ist das ओके मित्रांनो, ही आपली Tausende डिझाईन von रेडी आहे. Narben hab ich nun in meinem Gesicht. Farbe in der Haut, डिझाईन ja, diese आवडल्यास तुम्ही Schmerzen लाईक, hab nur ich. शेअर आणि सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. Different, our love was so magnificent. I tried